So hey guys, good morning, welcome all back to the channel. So right now it's currently 11 AM in the morning आणि सॅटर्डे आणि संडे माझा ब्लॉग आला नव्हता कारण की जस्ट एकच थिंग आहे, थोडा आजारी होतो. संडे फुल रेस्ट ऑप्शन होता माझ्यासाठी, सो माझा ब्लॉग एकही पडला नाही. आणि राईट नाव या गाईज ट्रेड सेटअप झालेला आहे पूर्ण आपला. युरो USDवरती मी बाईंगची पोझिशन घेतली आहे. सो चला स्क्रीनवर मी तुम्हाला आता दाखवतो. सो या गाईज राईट नाव इज युरो USD 1 मिनिट टाइम फ्रेम. आणि सो या गाइस यहाँ पे जो रेजिस्टेंस था सो ब्रेक रिटेस्ट एंड यहाँ पे मेरी एंट्री थी. और उसके बाद यहाँ भी देखेंगे लाइक कितना प्रॉफिट में गए. लाइक यहाँ से लाइक अबाउट 8-9 पिप्स से प्रॉफिट में जाके आया है. और हमारा टेक प्रॉफिट है 45 पिप्स पे यहाँ पे. ओके, सो आप देख सकते हो यहाँ पे ये जो नंबर है ये हमारा टेक प्रॉफिट है. सो मोस्ट प्रोबेबली मैं टेक प्रॉफिट पे एंड नहीं करूँगा, उसके पहले ही यहाँ पे कहाँ पे तो मैं एंड कर दूँगा यहाँ पे कहाँ पे तो. सो राइट नाउ आई एम चेकिंग जस्ट द प्रॉफिट्स. लेट मी जस्ट स्विच द अकाउंट फ्रॉम मेन अकाउंट टू द चैलेंज अकाउंट. सो या right now I'm in profits of $3.22. You can just check over here, it's the real account. ये हमारा अकाउंट है भाई लोग चैलेंज का. $4.32 वॉल्यूम इज इनसेन ब्रो, वॉल्यूम इज इनसेन. चेक आउट ओवर हियर. और रिजेक्शन कैंडल इसकी वजह से ये $4 बढ़ गया था, $1 वहाँ पे. सो ये देखो फिर से हम जाके देख लेंगे. $4.13 दैट्स इट. सो या गाइस प्रॉफिट्स हमारे चल रहा है अभी. और अभी टाइम है लाइक खाना खाने का. सो क्योंकि सुबह से तो मैंने कुछ खाया नहीं है क्योंकि डॉक्टर ने मना किया है लाइक हेवी कुछ भी खाने को कि डाइजेस्ट ही नहीं हो रहा है. आज जिम आई थिंक सो आई विल नॉट गो बिकॉज बॉडीमध्ये वीकनेस आहे खूप. आई डोंट नो लाइक वेदर आई विल बी हॅविंग एनर्जी टू लिफ्ट द वेट्स and do the workout as my regular routine. And right now I will just go down, get some food and get some energy drink and see you guys. एंड या सी यू गाइस लेटर. प्रॉफिट्स अभी चल रहे हैं लाइक $4 तो हमारा मिनिमम अप्रॉक्स चल रहा है प्रॉफिट. देखेंगे बाद में क्या होता है. सो या गाइस अ क्विक अपडेट. सो यहाँ पे हमारी एंट्री थी. सो अब ये चल रहा है यहाँ तक प्रॉफिट में. सो लेट्स सी द प्रॉफिट्स कहाँ पे हम. सो इट्स अबाउट $9.52. इट्स वेरी मैसिव इनसेन अमाउंट ऑफ गोइंग ऑन. सो या गाइस लेकिन हम करेंगे क्लोज ट्रेड यहाँ पर ही. लाइक अबाउट इट्स स्टिल दिस मच पार्ट. यहाँ पे अप्रॉक्स लाइक $32 का प्रॉफिट हो जाएगा हमको. लेकिन इसके पहले हम कर देंगे लाइक 30 पिप्स पे. आई एम नॉट गोना रिस्क एट ऑल बिकॉज इट्स द चैलेंज अकाउंट. सो या गाइस लेट्स सी यू इन सम व्हाइल. क्विक अपडेट टू यू गाइस. यहाँ पे एंट्री थी. ये देखो ट्रेड देखो कहाँ तक गया है अभी. सो अभी हम देखेंगे हमारा प्रॉफिट क्या चल रहा है अभी. ये हम पहले तो रिफ्रेश कर देंगे यहाँ से. भाई जल्दी हो जा, जल्दी हो जा. सो इट्स स्टिल माय नेट इज स्लो आई थिंक सो टुडे. लेट्स चेक द प्रॉफिट्स कहाँ पे जा रहा है. भाई लोग ये कहाँ पे गया भाई. आई थिंक सो नेट कनेक्शन की वजह से आई थिंक सो ट्रेड नहीं दिखा रहा है मेरे को. पता नहीं लाइक कि क्यों नहीं दिखा रहा है मेरे को ट्रेड. सो गाइस फाइनली 3-digit नंबर इज देयर. $102 प्रॉफिट. इनसेन लाइक बैलेंस आपला झालेला $102. सो $20 का हमने 102 पे स्केल करके रखा है आज के लिए. सो दैट्स इट गाइस. सो या गाईज लाईक फायनली मी आजची जिम ड्रॉप केलेली आहे कारण की एनर्जीच नाही आहे अंगात. खूप विकनेस आहे थोडा. मीन्स लाईक खाल्लं नाही आहे काय 2-3 दिवस झाले त्यामुळे. सो या गाईज राईट नाव विल जस्ट गो गेट द कॉफी आणि या गाईज स्ट्रेट फॉरवर्ड सी द स्टेडियम. सो या बॉईज ऑल ऑफ द हार्ड वर्क इज गोना वॉश्ड आउट. द स्ट्रेंथ विच वी हैव बिल्ड इन दिस 2 weeks was just next to insane बिकॉज मैं फिर से मेरे PR तक आया था. लाइक पर्सनल रिकॉर्ड तक आया था. हर एक लिफ्टिंग में बैक ले लो, चेस्ट ले लो, सब कुछ ले लो. लाइक 30-35 kg तक चेस्ट प्रेस हुआ था मेरा.
अब पता नहीं लाइक पूरा ये वाला हफ्ता तो पूरा उसमें ही जाने वाला है, देखेंगे फिर भी लाइक क्या क्या होता है। सो राइट नाउ कॉफ़ी डालेंगे हम इसमें, ये रहा 1 टेबल स्पून ऑफ कॉफ़ी, इसमें जाएगा 2 टेबल स्पून, क्योंकि 8 बजे तक तो भाई मैं कॉफ़ी पर ही हूँ, सिर्फ ओनली कॉफ़ी, इसके अलावा तो कुछ नहीं आने वाला है आज। आई एम थिंकिंग ऑफ टेकिंग वाटरमेलन विथ मी, बट कट कैसे करेंगे उधर। So guys, coming back to the workout topic, such a horrible like खूप बेकार सिच्युएशन आहे। लाईक आता पूर्ण आठवडा जाणार ते आता सगळं रिकव्हरी करण्यात, पूर्ण लाईक काय काय आता परत ॲड करायचं, शेड्यूल पूर्ण चेंज करावं लागेल। फर्स्ट ऑफ ऑल क्रॅप्स कमी करावे लागतील, रेप्स वाढवावे लागतील, वेट कमी करावं लागेल, वजन त्यात लीन मसल मास कमी झाला असेल, वजन कमी झालं असेल, एवढं वाढवलेलं। आय वॉज लाईक 80.300 kgs राईट नाव। बल्किंग सीझनमध्ये मी 80 किलो 300 ग्रॅम वजन केलेलं, लाईक अबाउट एका महिन्यात पकडून चाललं लाईक 4 ते 5 किलो वजन वाढवलेलं। आय वॉज ॲट 75 आय थिंक सो, जेव्हा मी परत फुल डाएट आणि पूर्ण वर्कआउट शेड्यूल मी चेंज करून परत सगळं असेंबल केलेलं बॉडीचं, आणि लाईक 1 महिना झाला। नेव्हर माइंड, जास्त नसेल लाईक 79वरती आला असेल वेट, आपण परत एका आठवड्यात आणू लाईक स्टेबिलिटीमध्ये, बट डिपेंड ऑन आवर स्टमक, काय लाईक डायजेस्ट होतं आहे, कोणत्या लेवलचं फूड डायजेस्ट होतं आहे, आपल्याला हळूहळू परत डाएट वाढवत जाऊ। सो आत्ता तर मी फक्त आता एक कॉफी घेतो। हे फेस बघा, खूप जुना मग आहे, मला खूप आवडतो। लाईक आय थिंक सो हा माझा 10th मधला आहे मग। 10th मध्ये मी घेतलेला हा ब्रूचा, मी फक्त ह्याच्यामुळे घेतलेला, लाईक एक युनिक एक चाइल्डिशनेस असावा म्हणून। सो ती जाऊ दे आता। आजचा प्रॉफिट झालेला $21 आणि आपला अकाउंट आलं आहे लाईक बॅक टू 3 डिजिट नंबर्स, $103। बॅक टू नाही, लाईक या चॅलेंजमधनं पहिल्यांदाच आलेलं आहे, कारण की 40 आपण 20चं 80ला केलं, नंतर 40 आय थिंकचं विड्रॉ केले, मग नंतर परत 40चं 103ला आणले आपण अकाउंट आज। सो नो डाऊट इन दॅट ब्रो। सो गाईज अजून एक मी तुम्हाला माझी व्लॉगमध्ये सांगितलेलंच आहे की लाईक 3 डिजिट नंबर फायनली आला आहे आपला लाईक चॅलेंज अकाउंटवरती, बट इट्स नॉट होऊ शकणार नाही, असं होऊ शकतच नाही। इट्स ऑन 102, त्याचा जर का फर्स्ट ट्रेड आपला लॉसला गेला, ऑफकोर्स इट विल बी लाईक $96-97 बॅलन्स होईल, बट what the thing is that at the end of the week you have to be in profits, or at the end of the month you have to be in profits. It's not necessary की तू आज जर का $100 काढले, ते $20 काढले पाहिजे, $30 काढलेच पाहिजे. It's not that. It's the part of the game. You have to be consistent. You have to secure your balance for the first, and then you have to grow your account. So most of the people think like, if I'm in profit for today, so tomorrow will be also my profit. It's not that. It's not like that. You have to suffer the losses, and when you will suffer the losses, when you will get to know that why your stop loss set at that point, तुम्हाला तुमचे जेव्हा मिस्टेक्स कळतील, at that point it's like something step up to your trading career, to your trading journey. So त्या पॉईंटला तुम्हाला लाईक प्रॉफिट्स होतील. सो एसएमएच समझो आपकी लाइक ट्रेडिंग बहुत आसान है. लाइक कौन भी आके लाइक ट्रेड लगाएगा भाई लाइक $50 लगाया लाइक निकाला $20-30. इट्स नॉट दैट. अगर इतना आसान होता तो भाई सब लोग करते. सब लोग नौकरी करता ही नहीं, कोई जॉब को जाता ही नहीं. क्या करने का, सिर्फ दोपहर में खुलने का मार्केट, स्टॉक मार्केट जो सुबह 10-15 मिनट खोला खत्म कहानी. अगर इतना आसान होता तो भाई सब लोग करते ना. सो यू हॅव टू डू समथिंग टू गेट समथिंग. सो थोडंसं पेशन्स ठेवा सगळ्यांनी जे मार्केटमध्ये आता लॉस करतायत. सो आता रिअल अकाउंट जर का तुमचे भरपूर लॉस होत असतील, लाईक डेली बेसिसवरती तुमचा लॉस झाला एक 3-4 दिवस, स्टॉप करा रिअल अकाउंट, गेम अकाउंट तुकडा. सो तिकडे गेल्यानंतर जर तुम्ही ॲनालिसिस करा की काय चुकते. मला कमेंट केलं 101%. मला तुम्ही डायरेक्टली टेलिग्रामवरती स्क्रीनशॉट टाका तुमच्या ट्रेडचा,
काय काय टाईम फ्रेमवरती आहे. फॉरेक्स असेल, इट्स वेल अँड गुड. स्टॉक असेल तरी मी तुम्हाला हेल्प करेन. नो डाऊट इन दॅट. ॲनालिसिस सगळीकडे सेमच असतं टेक्निकल. सो या गाईज, आय विल जस्ट एंड दिस ब्लॉग फॉर टुडे. अँड वन्स अगेन आय एम व्हेरी हॅपी. 3 डिजिट अकाउंट झालेले फायनली, लाईक आपलं चॅलेंज अकाउंटवरती. सो या, I will just end this vlog. I have to just edit this and then I can schedule it. So yeah guys, let's see you in the next vlog.